वेंगुर्ले तालुक्यात तुळस येथे 15 मे पासून जयतीर उत्सव सुरू झालाय. 11 दिवस चालणाऱ्या उत्सवाची सांगता गुरुवारी कवळाच उत्सवाने होणार आहे. 11 दिवसात विविध धार्मिक कार्यक्रम साजरे होत आहेत. ग्रामदेवता आणि गाव रयत यांचे नातेसंबंध अतूटच राहिले आहेत आणि प्रत्येक गावची गावरहाटी ही त्या गावची एक ओळख बनली आहे. सिंधुदुर्गातल्या प्रत्येक तालुक्यातल्या एकूण एक गावातल्या देवस्थानचं आपल्या अद्भुत प्रचितीमुळे वेगळेपण दिसून येतं. वेंगुर्ला तालुक्यात तुळसगावचा श्रीदेव जयतीर यापैकीच एक. दक्षिण कोकणातला नराचा नारायण नवसाला पावणारा आणि जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेलं हे देवस्थान. तुळसमधील ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि आख्यायिका असलेलं हे देवस्थान अनेक वर्षापासून सुरू आहे. या देवाचा 15 मे पासून जयतीर उत्सव सुरू झाला असून 11 दिवस चालणाऱ्या या उत्सवाची सांगता गुरुवारी कवळास उत्सवानं होणार आहे. दरम्यानच्या 11 दिवसात विविध धार्मिक विधी संपन्न झाले. प्रत्येक देवस्थानातलं वेगळेपण आणि विशेष गावरायटी असते त्याप्रमाणे जयतीर देवस्थानातील अतिशय महत्त्वपूर्ण घटक म्हणजे श्रीदेव जयतीर आणि तरंग देवता पूर्ण गावात ग्रामस्थांच्या भेटीसाठी घरी जाऊन दर्शन आणि आशीर्वाद देतात. जयतीर उत्सवाच्या 5व्या दिवसापासून सायंकाळी श्रीदेव जयतीर आणि तरंग देवता अवसारी रूपात देवघरातून मंदिरासमोरच्या मांडावर धार्मिक विधी पूर्ण करतात. त्यानंतर श्रीदेव जयतीर आणि तरंग देवता पूर्ण गावात ग्रामस्थांच्या घरी जाऊन दर्शन देतात. ग्रामस्थ मोठ्या आतुरतेनं या क्षणाची वाट पाहत असून देवाची विधिवत पूजा करून फळांचा नैवेद्य दिला जातो. अशा प्रकारे सायंकाळी 4 ते 5 दरम्यान मंदिरातून निघालेली श्रींची स्वारी ग्रामस्थांना दर्शन आणि आशीर्वाद देत रात्रभर फिरून दुसऱ्या दिवशी पहाटे मंदिरात परतते. अशा प्रकारे 5व्या दिवसापासून सुरू झालेल्या या विधीप्रमाणे 9व्या दिवसापर्यंत ग्रामस्थांच्या भेटीसाठी जाणं, दर्शन आणि आशीर्वाद देणं असा उत्सवातला एक महत्त्वपूर्ण घटनाक्रम सुरू असतो. श्रद्धा, विश्वास आणि भक्तिभाव यांचा परिपाक यातून दिसून येत असून गावचा रक्षणकर्ता श्रीदेव जयतीर गाववासियांच्या आणि भक्तांच्या मनातलं अढळ श्रद्धास्थान आहे. वैभव गावडे, कोकण नाऊ, तुळस.